नमस्कार, मी शिल्पा। स्वागत आहे तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण अक्षय तृतीया स्पेशल थाळी बनवतोय। थाळी म्हणले की थाळीमध्ये वेगवेगळे पदार्थ आले, जसे की गोड पदार्थ, तिखट पदार्थ, तसेच चपाती किंवा पुरी अशाच प्रकारची थाळी आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत। ही थाळी अगदी झटपट अशी कशी बनवायची, तसेच थाळीसाठी लागणारी तयारी कशी करायची, ही सर्व आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, तसेच माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। सर्वात आधी मी येथे कुकर लावून घेणार आहे। त्यासाठी मी येथे 2 कुकरचे डबे घेऊन एका कुकरच्या डब्यामध्ये 1 वाटी तांदूळ आणि दुसऱ्या कुकरच्या डब्यामध्ये मी येथे अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे। मी येथे तुरीची आणि मुगाची अशी मिक्स डाळ घेतली आहे। डाळ आणि तांदूळ मी स्वच्छ असे निवडून आणि पाकडून घेतलेले आहेत। आता डाळ आणि तांदूळ स्वच्छ असे पाण्याने 2 वेळा धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे डाळ आणि तांदळाला लागले जी काही धूळ वगैरे पावडर वगैरे असते ती निघून जाते। त्याच्यामुळे डाळ आणि तांदूळ मी येथे 2 पाण्याने धुवून घेतलेले आहेत। आता हे डबे आपण कुकरमध्ये ठेवणार आहोत। त्यासाठी मी येथे कुकर घेतलेला आहे। कुकरमध्ये खाली आपल्याला 1.5 ते 2 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे। तसेच आता या कुकरमध्ये एक स्टँड देखील ठेवायचं आहे अशा प्रकारचं। आणि आपल्याला या कुकरमध्ये अर्धा लिंबू टाकायचा आहे। लिंबू टाकल्याने आपला कुकर आतमधून काळा पडत नाही, त्याच्यामुळे आपल्याला कुकरमध्ये खाली लिंबू टाकून घ्यायचं आहे। आणि जो डाळीचा डब्बा आहे तो प्रथम आपल्याला कुकरमध्ये खाली ठेवायचा आहे। आता या डाळीमध्ये पाव चमचा हळद घालायची आणि 1 चिमूट भरून हिंग टाकायचा आहे। आता या डाळीमध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे। तर मी येथे 1.5 वाटी पाणी डाळीमध्ये टाकून घेतलेला आहे। आता जो भाताचा डब्बा आहे, तांदळाचा डब्बा, तो आपल्याला डाळीच्या डब्याच्या वरती ठेवायचा आहे। आणि या भातामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, तसेच पाणी देखील टाकायचं आहे। मी येथे 1.5 वाटी पाणी या तांदळामध्ये टाकून घेतलेलं आहे। आता कुकरच्या डब्यामध्ये टाकलेले मीठ चमच्याच्या सहाय्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। मीठ जर पाण्यामध्ये चांगलं मिक्स झालं नाही तर भात एका साईडला खारट लागतो तर दुसऱ्या साईडला आळणी लागतो, त्याच्यामुळे मीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। आता कुकरचं झाकण लावून आपल्याला या कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्यात आणि हे डाळ तांदूळ शिजवून घ्यायचं आहे। आपल्या या कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण आंब्याचा रस तयार करून घेणार आहोत। तर त्यासाठी मी येथे आंबे स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत। आंबे धुवायच्या आधी ते साधारण 5 ते 10 मिनिटे पाण्यात ठेवायचेत, म्हणजे आंब्याला लागलेला जो काही चिक वगैरे असतो तो निघून जायला मदत होते। आंबे मी येथे स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत। आता हे आंबे आपण कट करून घेणार आहोत। मी येथे रत्नागिरी हापूस आंबे घेतलेले आहेत। आता आंब्याचा जो देठाकडचा भाग आहे तो अशा पद्धतीने कट करून टाकायचा आहे, कारण याच्यामध्ये देखील रुचिक असतो। आता हे आंबे आपल्याला अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहेत। इथे मी रस करण्याची एकदम साधी आणि सोपी पद्धत सांगितलेली आहे, ज्याने तुमचे रस करताना हात अजिबात खराब होणार नाहीत। तुम्हाला जर आंबा अशा प्रकारे कट करता येत नसेल तर काय करायचं, आंब्याचा देठाकडचा जो भाग आहे तो चाकूच्या सहाय्याने कट करून टाकायचा आणि नंतर आंब्याचं जे साल आहे ते अशा प्रकारे ओढून काढायचं। तुम्ही बघू शकता अतिशय इझिली याचं साल निघतं, कारण आपले जे आंबे आहेत ते चांगल्या प्रकारे पिकलेले आहेत। आणि या सालेला तुम्ही पाहू शकता अजिबात जो काही रस किंवा गर आहे आंब्याचा तो शिल्लक राहिलेला नाही आहे। अतिशय पटकन याचं साल निघतं। सेम प्रकारे मी राहिलेल्या आंब्याचं जे काही साल आहे ते काढून घेते। आता एक टोकदार चमचा घेऊन अशा प्रकारे आपल्याला सालीचा तसेच जी कोय असते तिचा गर काढून घ्यायचा आहे। टोकदार चमचा घेतल्यामुळे याचा गर अगदी पटकन निघतो। खरडून आपल्याला सर्व जो काही गर आहे तो काढून घ्यायचा आहे। सेम प्रकारे राहिलेल्या सर्व आंब्याचा जो काही गर आहे तो काढून घ्यायचा आहे आणि कोय आणि साल वेगळे करून घ्यायचे आहे। इथे मी सर्व आंब्याचा जो पल्प आहे तो काढून घेतलेला आहे। आता एक मिक्सरचा जार घ्यायचा आहे आणि हे सर्व आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचं आहे। तसेच आता याच्यामध्ये आपल्याला 1 कप दूध टाकायचं आहे। तुम्हाला दूध आवडत नसेल तर तुम्ही इथे पाणी देखील वापरू शकता, पण पाण्यामुळे रस लवकर काळा पडतो। तसेच आता याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आणि चवीनुसार आपल्याला या रसामध्ये साखर घालायची आहे आणि झाकण लावून आपल्याला हे छान असे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे। तर इथे आपला आंब्याचा जो रस आहे तो तयार आहे। पाणी टाकल्यामुळे आपला रस लवकर खराब होतो, त्याच्यामुळे मी येथे पाणी वापरलेलं नाही आहे। तसेच तुम्ही या रसामध्ये मिक्सरमधून फिरवत असताना बर्फाचे तुकडे देखील टाकू शकता। बाकीचा स्वयंपाक होईपर्यंत आपण हा रस फ्रीजमध्ये ठेवून देऊया, म्हणजे तो थंड राहील। तसेच हा रस काळा देखील पडणार नाही। आता आपण चपाती बनवण्यासाठी लागणार जी काही कणिक आहे ती मळून घेणार आहोत। तर हा रस मी आता फ्रीजमध्ये ठेवते। कणिक मळण्यासाठी मी येथे एक मोठी परात घेतली आहे। परातीमध्ये अर्धा चमचा मीठ काढून घेतले आणि येथे मी गव्हाचे पीठ चाळून घेते। आता या पिठामधील थोडंसं पीठ मी बाजूला काढून ठेवलेलं आहे पिठी लावण्यासाठी। आता ही कणिक मळून घ्यायची। तर तुम्ही जर पुरी बनवण्यासाठी ही कणिक मळणार असाल तर ती एकदम घट्टसर अशी मळायची
आहे आणि चपाती बनवण्यासाठी जर कणिक मळून घेणार असाल तर ती थोडीशी सैलसर अशी मळून घ्यायची। तर आता मी हे पीठ मळून घेते। इथे तुम्ही बघू शकता मी येथे कणिक मळून घेतलेली आहे। मी येथे चपाती बनवण्यासाठी जी कणिक आहे ती मळून घेतली आहे। आता ही मळून घेतलेली कणिक एका डब्यामध्ये अशा प्रकारे ठेवायची म्हणजे आपली कणिक कडक होत नाही। आपली कणिक भिजते तोपर्यंत आपण सांडग्याची भाजी बनवून घेऊया। त्यासाठी मी येथे 1 वाटी सांडगे घेतलेले आहेत। हे सांडगे कसे बनवायचे याची रेसिपी मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे। तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन ती चेक करू शकता। मी इथे सांडग्याची भाजी बनवते। हवं तर तुम्ही दुसरी कोणतीही भाजी येथे बनवू शकता, पण सांडग्याची भाजी आंब्याच्या रसासोबत खूप छान लागते। सांडग्याची भाजी बनवण्यासाठी मी इथे 8 ते 10 लसणच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत। एक मीडियम साईजचा कांदा एकदम बारीक असा चिरून घेतलाय, थोडीशी कोथिंबीर आणि 8 ते 10 कढीपत्त्याची पाने घेतली आहेत। आता गॅसवरती मी कढई ठेवून कढईमध्ये 1 ते 1.5 चमचा तेल टाकून घेतलेलं आहे। आता या तेलामध्ये आपण जे सांडगे घेतलेले आहेत हे सांडगे खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत। अशा प्रकारे सांडगे भाजून घेतल्याने सांडग्याची भाजी खायला अतिशय खमंग लागते। तसेच हे सांडगे रशामध्ये किंवा भाजीमध्ये विरघळत देखील नाहीत। तर सांडगे मी येथे 3 ते 4 मिनिटे भाजून घेतलेले आहेत। या सांडग्याचा कलर देखील चेंज झालेला आहे। आता हे सांडगे एका डिशमध्ये काढून घ्यायचे आहेत। आता याच कढईमध्ये मी 1.5 चमचा तेल टाकून घेतलेला आहे। तेलामध्ये पाव चमचा मोहरी आणि पाव चमचे जिरे टाकायचे आहेत। तसेच आपण जो ठेचून घेतलेला लसूण आहे तो लसूण आणि बारीक चिरलेला कांदा तसेच कढीपत्ता देखील टाकून घ्यायचा आहे। आता हे कांदा लसूण कढीपत्ता आपल्याला छान असं तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे। हलकासा लाल होईपर्यंत हे छान असं तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे। तर इथे तुम्ही पाहू शकता कांदा लसूण छान परतलं गेलेला आहे। आता याच्यामध्ये पाव चमचा हळद तसेच चवीनुसार लाल तिखट टाकायचे। वडे बनवताना त्याच्यामध्ये मीठ आणि लाल तिखट वापरलेलं असतं, त्याच्यामुळे ते टाकताना अंदाजाने टाकायचं आहे। आता याच्यामध्ये मी भाजून घेतलेले वडे देखील टाकून दिलेले आहेत, तसेच थोडीशी कोथिंबीर देखील टाकली आहे। आता हे छान असं अर्धा ते 1 मिनिटे तेलामध्ये परतवून घ्यायचे। आता भाजीमध्ये पाणी टाकायचे। मी येथे 1 वाटी सांडगे घेतले, त्याच्यासाठी 1.5 वाटी पाणी मी या भाजीमध्ये टाकून घेतलेलं आहे। सांडग्याची भाजी मी सुकीच बनवणार आहे, त्याच्यामुळे पाणी मी येथे थोडंसंच टाकलेलं आहे। आता भाजीमध्ये चवीनुसार मीठ टाकायचे। मीठ टाकताना इथे बेतानेच टाकायचं आहे, कारण सांडगे बनवताना देखील त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं असतं। गॅस मोठा करून या भाजीला एक उकळी काढून घ्यायची। तर इथे तुम्ही पाहू शकता भाजीला छान उकळी आलेली आहे। आता एकदा ही भाजी छान अशी हलवून घ्यायची आणि गॅसची फ्लेम आपल्याला इथे लो करायची आहे आणि आता या भाजीवरती झाकण ठेवायचे आणि झाकण ठेवून आपल्याला ही सांडग्याची भाजी शिजवून घ्यायची आहे। मध्ये मध्ये झाकण उघडून ही सांडग्याची भाजी हलवून घ्यायची आहे। आपली सांडग्याची भाजी शिजते तोपर्यंत आपण अळूवडी आणि बटाटा भजी बनवण्यासाठी लागणारी तयारी करून घेऊया। मी इथे अळूची पाने घेतलेली आहेत। माझ्याकडे घरामध्ये ही पाने उपलब्ध होती, त्याच्यामुळे मी ते येथे घेतलेली आहेत। हवं तर तुम्ही फक्त बटाटा भजी देखील येथे बनवू शकता। येथे मी बटाट्याचे काप करून घेतलेले आहेत, स्लाइस करून घेतलेले आहेत। आपली जी पेपरची किसणी असते त्याच्या मदतीने मी अशा प्रकारचे बटाट्याचे काप तयार करून घेतलेले आहेत आणि मी ते पाण्यामध्ये बुडवून ठेवलेले आहेत। आपण इथे आज अळूवडी आणि बटाटा भजी असे 2 प्रकार करणार आहोत। इथे मी एका भांड्यामध्ये 1 कप बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे। आता याच्यामध्ये 8 ते 10 लसणच्या पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत। तसेच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, तुम्ही तुमच्या आवडीनुसार येथे लाल तिखट वापरू शकता। तसेच चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा जिरे याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि हे सर्व पाणी टाकून छान असे मिक्स करून घ्यायचे आणि स्मूथ असं बॅटर याचं तयार करून घ्यायचे। इथे मी बॅटर तयार करून घेतलेलं आहे। अशा प्रकारचं बॅटर आपल्याला इथे पाहिजे। आता आपण अळूची पाने लावून घेणार आहोत, म्हणजेच अळूच्या पानाला पीठ लावून घ्यायचे। अळूची पाने मी आधीच इथे धुवून स्वच्छ करून घेतलेले आहेत। आता जे अळूचं पान आहे ते घ्यायचे आणि ते अशा प्रकारे उलटं ठेवायचे, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता। आणि आता या पानाला आपल्याला पीठ लावून घ्यायचे। तर शक्यतो इथे हाताचाच उपयोग करायचा आहे आणि पीठ लावून घ्यायचे, चमचा इथे वापरायचा नाही। मी हे पीठ बनवताना इथे थोडंसं पातळच हे बॅटर तयार केलेलं आहे, कारण आपण ही अळूची वडी वाफवून न घेता तळून घेणार आहोत आणि हे पीठ थोडंसं पातळ केल्याने काय होतं की आपली जी अळूची वडी आहे ती अतिशय मऊसूद अशी तयार होते। पीठ लावून झाल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला ह्या अळूच्या पानाचा रोल तयार करून घ्यायचा आहे आणि सेम प्रकारे सर्व पानांना पीठ लावून घ्यायचं आहे। तर इथे मी सर्व अळूच्या पानांना पीठ लावून घेतलेलं आहे आणि इथे थोडंसं पीठ शिल्लक आहे, त्याची आपण भजी बनवणार आहोत। इथे आपली जी वड्याची किंवा सांडग्याची भाजी आहे ते देखील मस्त अशी शिजली गेलेली आहे, ती एकदा चेक करून पाहिजे। तर चेक करण्यासाठी अशा प्रकारे तुम्ही चमच्याचा उपयोग करून चेक करू शकता। एकदम मऊसूद अशी आपली भाजी शिजली गेलेली आहे। आता या भाजीमध्ये 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आणि तो भाजीमध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे। आता पुन्हा एकदा या भाजीवरती झाकण ठेवायचे आणि 2 मिनिटे आपल्याला ही भाजी पुन्हा एकदा वाफवून घ्यायची आहे। आता मी याच्यावरती पुन्हा झाकण ठेवलेलं आहे। 2 मिनिटांनी पुन्हा झाकण उघडायचे आणि याच्यावरती हिरवीगार अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची।
तयार झाली आपली सांडग्याची भाजी। आता अळूवडी आणि भजी तळण्यासाठी मी येथे कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे। तेल तापल्यानंतर तेलामध्ये प्रथम पापड तळून घ्यायचे आहेत। मी येथे खिचे पापड तळून घेते। हे खिचे पापड कसे बनवायचे याच्या रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। तसेच यासोबत मी कुरडे देखील येथे तळून घेतलेले आहे। मी पापड तळून घेतलेले आहेत। आता याच तेलामध्ये मी बनवून घेतलेल्या अळूवड्या देखील तळून घेते। अळूवड्या तळत असताना गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची। अळूवडी तळत असताना गॅसची फ्लेम जर खूप लो ठेवली तर अळूवड्यांमध्ये खूप जास्त तेल राहतं आणि खूप हाय जर ठेवली फ्लेम तर अळूवड्या जळतात। त्याच्यामुळे अळूवडी तळत असताना गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची। तर इथे आपल्या ज्या अळूवड्या आहेत त्या तळून तयार झालेल्या आहेत। आता या एका डिशमध्ये मी काढून घेते। मी सर्व अळूवड्या इथे तळून घेतलेल्या आहेत। आता भज्याचं जे बॅटर आहे त्याच्यामध्ये चिमूटभर सोडा टाकायचा आहे आणि सोडा या बॅटरमध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे। तसेच आपली भजी एकदम कुरकुरीत व्हावीत याच्यासाठी या बॅटरमध्ये 1 चमचा बारीक रवा टाकायचा आहे आणि तो देखील बॅटरमध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे। आता आपण जे बटाट्याचे स्लाइस करून घेतलेले आहे ते या बॅटरमध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि ते या बॅटरमध्ये डीप करून घ्यायचे आहेत। आता एक स्लाइस बटाट्याचा आपल्याला या तेलामध्ये सोडायचा आहे आणि ही भजी आपल्याला तळून घ्यायची आहे। भजी तळत असताना गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आणि आलटून पलटून दोन्ही साइडनी भजी आपल्याला तळून घ्यायची आहे। तर इथे तुम्ही बघू शकता आपली जी भजी आहे ती तळून तयार झालेली आहेत। आता ही भजी देखील मी एका डिशमध्ये काढून घेते। आता चपात्या करून घ्यायच्या आहे। त्यासाठी मळून ठेवलेली कणिक मी तेल लावून थोडीशी मऊ करून घेतलेली आहे आणि त्यातील एक पिठाचा गोळा मी तयार करून घेतला आहे आणि तो कोरड्या पिठामध्ये घोळवून घेतला आहे। आता याची चपाती लाटायला घ्यायची। तर इथे मी 4 पदरी चपाती लाटून घेणार आहे। याच्या आधी मी वेगवेगळ्या प्रकारे चपाती कशी लाटायची याचा देखील व्हिडिओ बनवलेला आहे। त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। तर आता याची मी चपाती लाटून घेते। चपाती भाजण्यासाठी गॅसवरती मी तवा देखील गरम करण्यासाठी ठेवलेला आहे। चपाती आता माझी लाटून झालेली आहे। आता ही चपाती मी तव्यावरती भाजून घेते। चपाती भाजत असताना गॅसची फ्लेम ही हाय टू मीडियम ठेवायची आणि चपाती दोन्ही साइडने चांगली भाजून घ्यायची। इथे तुम्ही पाहू शकता अगदी काही सेकंदामध्येच आपली चपाती अगदी टम्म अशी फुगलेली आहे। आता या चपातीला दोन्ही साइडने थोडं तेल लावायचं आहे आणि चपाती दोन्ही साइडने छान अशी भाजून घ्यायची आहे। कुकर थंड झाल्यानंतर कुकरमधील डाळीचा डबा मी बाहेर काढून घेतलेला आहे आणि डाळ अशा प्रकारे मी चमच्याच्या सहाय्याने इथे फेटून घेतली आहे। आता या डाळीमध्ये गरम पाणी टाकायचं आहे। इथे शक्यतो गरम पाण्याचाच उपयोग करायचा आहे आणि गरम पाणी डाळीमध्ये छान असे मिक्स करून घ्यायचं आहे। तसेच आता या डाळीमध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मीठ देखील डाळीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे। इथे मी डाळीला फोडणी देणार नाही आहे। हवं तर तुम्ही या डाळीला इथे फोडणी देखील देऊन घेऊ शकता। चला तर मग आपला संपूर्ण स्वयंपाक रेडी आहे। आता ताट वाढायला घेऊया। कोणत्याही प्रकारची थाळी बनवायची असेल मग ती आमरस थाळी असो किंवा पुरणपोळीची थाळी असो, थाळी बनवण्यासाठी लागणारी थोडीफार तयारी जर तुम्ही आदल्या दिवशी करून ठेवली तर तुम्हाला थाळी बनवताना खूप जास्त वेळ लागणार नाही। जसं की वरण भात लावायचा असेल तर वरण भातासाठी लागणारं डाळ आणि तांदूळ आदल्या दिवशी निवडून ठेवणे, तसेच भाज्या वगैरे आदल्या दिवशी निवडून ठेवणे, लसूण निवडून ठेवणे, दाण्याचा कूट तयार करून ठेवणे, या ज्या बारीक-निरीक गोष्टी आहेत ह्या जर तुम्ही आदल्या दिवशी करून ठेवल्या तर तुम्हाला थाळी बनवताना खूप जास्त वेळ लागणार नाही आणि एकदम झटपट अशी तुमची थाळी तयार होईल। तुम्हाला माझी आजची थाळीची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर तसेच चॅनलवरती जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय बाय।